निर्भीड, निश्चयी आणि निर्मळ आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. मनीष दळवी अध्यक्ष, अतुल कासेकर उपाध्यक्ष, विठ्ठल देसाई संचालक, प्रज्ञा ढवण संचालक, समीर सावंत संचालक, सौ नीता राणे संचालक, प्रकाश मोर्ये संचालक, दिलीप राव राणे संचालक, बाबा परब संचालक, महेश सारंग संचालक, रवींद्र मडगावकर संचालक, गजानन गावडे संचालक आणि प्रकाश बोडस संचालक. एकच धून 23 जून. आमदार साहेब, आपल्या नेतृत्वात आम्ही वाढलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत दयानंद पाटील, युवा मोर्चा शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, देवगड. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत योगेश चांदोसकर, माजी नगराध्यक्ष तथा भाजप नेते, देवगड आणि सौ तन्वी योगेश चांदोसकर, नगरसेविका, देवगड जामसंडे नगरपंचायत. एकच धून 23 जून. कोकणचा स्वाभिमान आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ प्रणाली मिलिंद माने, माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका, देवगड जामसंडे नगरपंचायत, तसेच श्री मिलिंद माने, देवगड. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत बंड्या नारकर, आमदार नितेश राणे यांचे हक्काचे शिलेदार. आमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला पोरगा सिंधुदुर्गाच्या मातीत जास्त काळ टिकणार नाही, या विरोधकांच्या विचारांना शह देत याच सिंधुदुर्गात घट्ट पाय रोवून संपूर्ण महाराष्ट्रात नाव केलेलं नेतृत्व म्हणजेच आमदार नितेश राणे. हिंदुत्वाचा पताका हाती घेत महाराष्ट्राचं नेतृत्व करत स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आमदार नितेश राणे. आमदार नितेश राणे हे नारायणराव राणेंचे प्रतिरूप म्हणून नावाजले असले तरी स्वतःची वेगळी प्रतिमा निर्माण करण्यात ते यशस्वी झालेत. खरं तर नव्यानं 2014 मध्ये कणकवली देवगड मतदारसंघाचे उमेदवार म्हणून आले तेव्हा काही कार्यकर्ते सुद्धा मनातून खट्ट झालेले, कारण त्यांना नारायण राणे नावाच्या वादळी आणि तेवढ्याच प्रेमळ नेत्याचं प्रतिनिधित्व हवं होतं. त्यांचे सुपुत्र जरी असले तरी कार्यकर्त्यांना आपलेसे करून घेण्याचे कौशल्य नितेश राणे यांना जमेल का, अशी द्विधा मनस्थिती होती. परंतु पहिल्या 5 वर्षातच कार्यकर्त्यांची नस ओळखून स्वतःमध्ये अनेक बदल केले आणि अल्पावधीतच सिंधुदुर्ग वासियांच्या गळ्यातले ताईत बनले. निराधार वयोवृद्धांचा मुलगा बनले, बहिणींचा भाऊ बनले आणि यंग जनरेशनचे मित्र बनले. आजारपणात कित्येकांसाठी देवदूत बनले. आमदार नितेश राणे म्हणजे एक व्हिजन असलेलं नेतृत्व. नारायणराव राणेंनी मूलभूत व अत्यावश्यक सुधारणा केल्या, तर माझ्या सिंधुदुर्गात परदेशातील धर्तीवर आधुनिकीकरण झालं पाहिजे ही भावना नितेशजींची. त्यासाठी ते वेगवेगळ्या योजना आणून तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीनं प्रयत्न करतात. जो जिता वही सिकंदर हे नितेश साहेबांच्या डोक्यात पक्क झालंय. त्यामुळे इलेक्शनला अजिबात गाफील न राहता जिंकण्यासाठी जे जे करावं लागतं ते करण्याची मानसिकता ठेवून विजयाचा मानकरी होतात. त्यांच्याच भरवशावर प्रत्येक कार्यकर्ता हारी बाजी को जीतना हमें आता है
असं छातीटोकपणे सांगू शकतो. आपला आमदार आपल्या हक्काचा माणूस अशी प्रतिमा लोकांच्या मनात निर्माण करण्यात आमदार नितेश राणे नक्कीच यशस्वी झालेत. देवगड तालुका संपूर्णपणे दुर्लक्षित असलेला, परंतु पहिली नगरपंचायत ताब्यात घेतल्यानंतर देवगडमध्ये मोठ्या प्रमाणात कायापालट करत देवगडचं नाव देशभर केलं. आज देशभरातून लाखो पर्यटक देवगडमध्ये येताना दिसतात. एक कमालीची गोष्ट म्हणजे त्यांचा प्रवास. सकाळी कणकवलीत असले तर तासाभरानं देवगडात, आणि तासाभरानं पाहिलं तर वैभववाडी, आणि दुपारी विचारलं तर मुंबई, कधी वर्धा तर कधी यवतमाळ, कधी कोल्हापूर तर कधी सोलापूर. कुतूहलानं विचारलं एवढा प्रवास कसा काय करू शकता, तर त्यावर एकच उत्तर, ते म्हणजे फक्त एक स्मितहास्य. वरवर कडक असणारा कोकणी माणूस आतून गऱ्यासारखा गोड असतो. याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच आमदार नितेश राणे. समुद्रा एवढ्या अथांग पसरलेल्या नेतृत्वाला अर्थात आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. एकच धून 23 जून. देवगड, कणकवली आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत स्वप्नील चिंतरकर, शक्ती केंद्र प्रमुख, भारतीय जनता पार्टी कलमट तथा उपसरपंच कलमट. एकच धून 23 जून. कोकणचा स्वाभिमान आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत मिलिंद मेस्त्री, तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी कणकवली. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत सोहेल खान. वारा होऊन फणात येतो अन रानाचा बनवा होतो राजा माणूस हा दिलदार. एकच धून 23 जून. कणकवली, देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत संकेत राणे, उपसरपंच पिसे कामते तथा बुथ सशक्तीकरण तालुकाध्यक्ष ग्रामीण मंडल. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत विजय मर्याप्पा इंगळे, कणकवली तालुका चिटणीस, ग्रामीण विभाग, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री लक्ष्मण उर्फ रवी पाळेकर, माजी सभापती, पंचायत समिती देवगड. एकच धून 23 जून. कणकवली, देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत उत्तम बिर्जे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष देवगड तथा आमदार नितेश राणे यांचे हक्काचे शिलेदार. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष किंजवडेकर, तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी देवगड, सरपंच, ग्रामपंचायत किंजवडे तसेच देवगड तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व तमाम कार्यकर्ते. एकच धून 23 जून. कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत संदीप चंद्रकांत मेस्त्री, सरपंच, ग्रामपंचायत कलमट तसेच संघटन सरचिटणीस, युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. एकच धून 23 जून. कणकवली, देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चंद्रहास उर्फ बबलू सावंत, प्रसिद्धी प्रमुख, भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. एकच धून 23 जून. कणकवली, देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळ खडते, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. एकच धून
23 जून कणकवली देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप सावंत, सामाजिक कार्यकर्ता, जाणवली. 1 धून 23 जून कणकवली देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सागर राणे, आमदार नितेश राणे यांचे विश्वासू शिलेदार. 1 धून 23 जून कणकवली देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश तळगावकर, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कणकवली शहर मंडळ तथा ग्रामपंचायत माजी सदस्य करंजे. एकच 23 जून कणकवली देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश डांबरी, आमदार नितेश राणे यांचे विश्वासू शिलेदार. 1 धून 23 जून कणकवली देवगड आणि वैभववाडीचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत वैभव करकुटकर, सोशल मीडिया विधानसभा संयोजक, भारतीय जनता पार्टी, सिंधुदुर्ग. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.